या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। तिलारी धरणातून अखेर पाण्याचा विसर्ग सुरू। आंबोली घाटात कोसळली दरड, वाहतूक पूर्वपदावर। आणि आमदार नितेश राणे यांच्या अधिकाऱ्यांना कानपिचक्या। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। आंबोली घाटात काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली आहे। सध्या दरड हटवण्याचं काम सुरू असून वाहतूक एकेरी सुरू असल्याची माहिती मिळते। पाहूयात।
प्रकार घडतो आहे इथे छोट्या मोठ्या दरडी कोसळण्याचा प्रकार हा केवळ आणि केवळ पीडब्ल्यूडीचा अक्षम्य दुर्लक्षामुळे घडतो आहे। कारण ब्रिटिशांनी सुद्धा या घाटामध्ये त्यावेळी तरतूद करून ठेवली होती की वरती जे छोटे मोठे धबधबे आहेत ते एका धबधब्याला मिळवून त्यांनी गटार बनवली होती। ती गटार काही गेली अनेक वर्ष साफ केली गेली नाही, परंतु ती साफ केले गेल्याचं नाटक करण्यात आलं, त्यामुळे हे छोटे मोठे दरडी कोसळत आहेत। त्याचा दुष्परिणाम हा पर्यटनावर होत आहे। त्याशिवाय आता तुम्ही बघाल 4 दिवसाचा जो पाऊस पडतो आहे त्यामुळे त्या गटारांमध्ये ते पाणी मावलं नाही आणि त्यामुळे ते भलतीकडनंच बाहेर पडलं आणि ही छोटी मोठी दरड आता कोसळायला लागलेली आहे। त्यामुळे या ठिकाणी रात्री प्रवास करताना लोकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे। अशा प्रकारची मोठी दरड आणखी कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण पाऊस एवढा आहे, परंतु बांधकाम विभागाने आंबोलीच्या घाटाची जी पावसापूर्वीची डागडुजी करायला पाहिजे होती ती कोणतीही केलेली नाही। तुम्ही बघाल तर गटार या ठिकाणी नाहीये, काही ठिकाणी रस्ते तुटत आहेत, त्याविषयी पण त्यांना काही फिकीर पडलेली नाहीये। याला पूर्णपणे मी पीडब्ल्यूडी खात्याला जबाबदार धरीन आणि लगेच आंबोलीच्या या घाटातील गटार साफ केली गेली पाहिजे, संरक्षक कठडे बांधले गेले पाहिजे आणि ज्या ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता आहे त्याच्या आजूबाजूला कायमस्वरूपी 1-2 महिन्यासाठी जेसीबी आणून ठेवला पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली आचरा रस्त्यावरती पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली होती। गणपती स्थानावर वरोडे फणसनगर येथे रस्त्यावरती पाणी आल्यानं वाहतूक काही काळ ठप्प झाली होती। याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची सुरुवात झालेली आहे। सध्याच्या परिस्थितीत कुडा, कणकवली, वैभववाडी, वेंगुर्ला, मालवण या ठिकाणी पाऊस सुरूच आहे। कणकवलीत देखील 94 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि कणकवली शहरातील गणपती स्थान हा देखील पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने थोड्या प्रमाणात पाणी आलेले आहे। तसेच वरवडे येथील ब्रिजवर जे आहे ते पाणी आलेलं आहे, तसेच वाहतूक खोळंबली आहे। आचरा रस्ता असतो कणकवलीवरून तो आचरा रस्ता आहे तो ठप्प झालेला आहे। सध्याच्या हे प्रशासनाने देखील अलर्ट जारी केलेला आहे। वरवडे येथे पाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे। आपण पाहतो हे जे पाणी आहे ते कशा पद्धतीने आहे आणि येथे जी वाहतूक आहे ती देखील ठप्प झालेली आहे। नागरिकांना सतर्कतेचं आवाहन देखील केलेलं आहे। काही नागरिक शासनाने सांगितलेल्या नियमांचे पालन देखील करत आहेत आणि कामानिमित्त बाहेर पडले नागरिक आता पुन्हा माघारी जाण्याचं आपल्याला दिसत आहे। कणकवली आचरा रस्ता हा वाहतुकीच बंद झालेला आहे। कणकवलीवरून आचऱ्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो वाहतुकीच बंद झालेला आहे। वाहतूक ठप्प झाली आहे। आपण पाहतो कणकवली वरवडे येथे हे पाण्याचे पातळी वाढत आहे। येथे नदी आहे, बाजूलाच नदी आहे आणि नदीची जो पातळी वाढल्यामुळे हे पाणी एका बाजूला आले आहे। त्या बाजूला देखील काही प्रवासी आहेत ते थांबले आहेत, काही महिला आहेत तिथे आपण पाहतो आहोत की ते थांबले आहेत एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला हे प्रवासी आहेत हे देखील थांबले आहेत। त्यामुळे कुठे ना कुठेतरी पाण्याची जर पातळी वाढली तर धोका उद्भवू शकतो, नागरिकांमध्ये भीती निर्माण होत आहे। आपण पाहतो की हे सर्व जे प्रवासी आहेत ते आहेत। तुम्ही कुठे जात होता काय सांग? मी आता इथून कणकवलीवरून आचराला चाललो होतो, पण हे पाणी नदीच्या पुलावरती बाहेर पाणी भरपूर पाणी आहे, त्यामुळे आता पुढे जाऊ शकत नाही आम्ही। मागील 1 तासापासून पाण्याची पातळी वाढत आहे। निश्चितच हे प्रवासी होते हे इथून जात होते, मागील 1 तास पाण्याची पातळी ही वाढत आहे आणि त्यामुळे इथे वाहतूक ठप्प झाली आहे। स्थानिक नागरिकांनी आणि पोलीस प्रशासनाने येथे 1 किलोमीटर आधीच बॅरिकेड लावले आहेत आणि वाहतूक करू नये अशा सूचना दिलेल्या आहेत। त्यामुळे ही पाण्याची पातळी जरी आता वाढत असली तरी एक महिला आहेत त्या आपण रस्ते या पाण्याच्या पलीकडे आपण पाहतो आहोत की त्या तिथे थांबल्या आहेत, जी पाण्याची पातळी कमी व्हावी यासाठी हे वाट बघत आहेत। पण पाण्याची पातळी वाढत आहे आणि त्या बाजूला दुसरी नदी आहे, त्यामुळे कुठलाही म्हणजे दुर्घटना होऊ शकते। त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेण्याची गरज आहे। सध्या जर बघितलं तर काही प्रमाणात पोलिसांनी बॅरिकेड लावलेले आहेत, पण हे जे प्रवासी आहेत ते प्रवास इथे येऊन अडकलेले आहेत पाण्यामध्ये, अशीच एक परिस्थिती आपल्याला दिसत आहे। हे जे पाणी आहे ते आपण पाहतो की आचरा रस्त्यावर हे वरवडे
वरवडे या ठिकाणी हे पाणी आहे आणि हे पाण्याची अजूनही वाढ होत आहे। याच्या ठिकाणी एक 500 मीटरवर देखील ही पाण्याची पातळी वाढलेली आहे। तिथे काही प्रवासी पुढे आलेत, काही जण पाणी बघण्यासाठी आले, पण सध्याची परिस्थिती ही येथे विदारक आहे। जर अजून पाऊस जर पडला, जास्तीत जास्त वाढला तर पाणी वाढू शकते आणि येथे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होऊ शकते। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। तिलारी धरणातून अखेर पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी तसेच पोलीस अधीक्षक तिलारी दाखल झाले आहेत। पाहूयात। नमस्कार, आपण आज जो विषय महत्त्वाचा हाताळतोय तो तिलारीचा आहे आणि तिलारी धरणातून नेमकं पाणी कधी सोडलं जाणार, पाणी सोडलं गेलं आहे का, तिलारीची नेमकी परिस्थिती काय आहे, वस्तुस्थिती काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या लाईव्ह मध्ये आपण देणार आहोत। आज सकाळी बरोबर ठीक 8:10 अखेर तिलारी धरणाचं जे पाणी आहे ते तिलारी नदी पात्रात या ठिकाणी विसर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे। कारण गेले 2-3 दिवस तिलारीबाबत अनेक उलटसुलट या ठिकाणी बातम्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे सोशल माध्यम आहे तिथनं पसरवल्या जात होत्या। मात्र नेमकी परिस्थिती काय आहे, नेमकं तिलारीचं पाणी सोडलं गेलं आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपण या लाईव्ह मध्ये देतोय। आज शनिवारी सकाळी 8:10 तिलारी धरण जे आहे ते जवळपास 80% आसपास, म्हणजे 79% तिलारी धरण या ठिकाणी भरलं। 79% तिलारी धरणामध्ये पाणीसाठा झाल्यानंतर या ठिकाणी जो सांडवा पातळी आहे तिलारीची त्याच्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे। कारण कालच तिलारीच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीर केलं होतं की शनिवारी कोणत्याही क्षणी शक्यतो दुपारनंतर पाण्याचा विसर्ग तिलारी नदीत सुरू होईल। मात्र आज सकाळी 8:10 तिलारीच्या या धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो सुरू झालेला आहे। तिलारी धरणाची एकूण जी उंची आहे ती जवळपास 100 जलसंचय पातळी, त्याच्यामध्ये उंचीमध्ये जे पाणी साचलं जातं ती जलसंचय पातळी 113 मीटर एवढी उंची आहे, 113.20, आणि आज रोजी या धरणामध्ये 106 मीटर इतका पाणीसाठा झालेला आहे आणि त्याची टक्केवारी 78.54 आहे। 106 मीटर पाणीसाठा झाल्यानंतर 106.70 ही सांडवा पातळी आहे। म्हणजे तिलारी धरणाचं जे मातीचं जे मुख्य धरण आहे त्याच्यातून जो अतिरिक्त पाणीसाठा होतो, जे पूरस्थिती हाताळण्यासाठी अतिरिक्त पाणी सोडण्यासाठी तिलारीच्या मुख्य धरणापासून 1-2 किलोमीटर अंतरावर कोनाळ येथे हे सांडवा धरण बांधण्यात आलेले आहे आणि याच्यातून 4 दरवाज्यातून हे पाणी सोडलं जातं। मात्र हे दरवाजे ऑगस्ट पर्यंत ओपनच असतात, त्यामुळे लोक तिलारी धरणातून पाणी सोडण्यात येतंय अशा प्रकारचे जे सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा होते। तर वस्तुस्थिती फार वेगळी आहे। ऑगस्ट पर्यंत ज्यावेळी 2 वर्षापूर्वी पुराचा तिलारीचा मोठा फटका बसला त्या दिवसापासून या धरणाचे दरवाजे जे जुलैमध्ये बंद केले जायचे ते दरवाजे ह्या जे धरण आहे त्या ठिकाणी सांडवा धरण, त्या सांडवा धरणाचे दरवाजे ऑगस्ट पर्यंत जवळपास ओपन ठेवले जातात आणि त्यानंतर पाण्याची पातळी तपासून या धरणाचे दरवाजे बंद केले जातात आणि या सांडवा धरणाचे दरवाजे उघडे असल्यामुळे जी सांडवा धरणाची पातळी आहे, पाण्याच्या उंचीची पातळी आहे ती 106.70 मीटर आहे आणि आज ती पहाटे उंची तिलारीच्या पाण्याने गाठलेली आहे आणि 106.70 पेक्षा अधिक जे पाणी या ठिकाणी धरणामध्ये आता येणार आहे ते थेट याच सांडवा धरणातून पुष्य कालव्यामार्गे तिलारी नदीत विसर्गित होणार आहे। आणि हा जो विसर्ग आहे तो सुरू झालेला आहे। सकाळी 10 वाजता जी अपडेट तिलारीच्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यामध्ये 4.556 घनमीटर
जो पाणीसाठा आहे तो या ठिकाणी विसर्गित होत असल्याची माहिती तिलारीच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे। त्यामुळे तिलारीतून जे पाणी सोडलं जातंय, पूरस्थिती निर्माण होईल, या सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या जात होत्या, तर आता त्याबाबत नागरिकांनी सावध होणं आवश्यक आहे, सतर्क होणं आवश्यक आहे। काल शुक्रवारी रात्री तिलारीच्या अधिकाऱ्यांनी जे पूरग्रस्त पुराचा फटका बसतो तिलारी नदीच्या काठच्या गावांना, तर दोडामार्ग तालुक्यातील या गावांच्या बाजूला सायरन वाजवलेला आहे। गोवा राज्यातील सुद्धा 2 तालुक्यांना याचा फटका बसतो। त्यांना सुद्धा जाहीर निवेदन देऊन कळविण्यात आलेलं आहे की तिलारीचं पाणी जे आहे ते आजपासून नदीत सोडलं जाणार, आजपासून नदीत विसर्गित होणार। त्यामुळे नागरिकांनी सावधानता बाळगायला पाहिजे। तर थेट सकाळी 8 वाजल्यापासून तिलारीचं जे पाणी आहे ते आता तिलारी नदीत आलेलं आहे। त्यामुळे खरोखर नागरिकांनी आता सतर्कता बाळगण्याची आवश्यकता आहे। काल जे काही सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत होते ते चुकीचे होते, कारण अद्यापपर्यंत तिलारीतनं पाण्याचा विसर्ग सुरू झालेला नव्हता। आज सकाळपासून हा पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे आणि हा पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानंतर जिल्हा प्रशासन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सुद्धा सजग झालेली आहे। स्वतः जी आम्हाला खात्रीदायक वृत्त मिळालेलं आहे, माहिती मिळाली आहे, त्यानुसार जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे प्राधिकरणचे प्रमुख जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी आणि पोलीस अधीक्षक अग्रवाल साहेब हे दोन्ही जिल्ह्याचे प्रमुख या ठिकाणी तिलारीकडे दाखल झाल्याची माहिती मिळते। त्या ठिकाणी सिंधुदुर्ग पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आणि उपविभागीय अधिकारी गजानन बुचरे जे आहेत ते या ठिकाणी बारकाईने लक्ष ठेवून आहेत। तासाला नेमकं पाणी किती सोडलं जातं याचे सगळे अपडेट्स आपल्याकडे मिळत आहेत। तिलारी नदीला तेरवणमिळे उन्नई बंधाऱ्यातून 98 घनमीटर इतका सेंटीमीटर इतका पाण्याचा विसर्ग ऑलरेडी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आता जे हे तिलारी मुख्य धरणाचं पाणी येणार आहे आणि या दोघांचं पाणी एकत्र आल्यानंतर तिलारीची नदी पातळी आहे ती वाढणार आहे। जवळपास 40 मीटर उंची इतकी तिलारी नदीची ज्यावेळी उंची होते त्यानंतर इशारा पातळी दिली जाते। आता तरी अजूनपर्यंत ही तिलारीने इशारा पातळी गाठलेली नाहीये। आज दुपारपर्यंत हा पाण्याचा फ्लो जो आहे तो या वाढणार आहे। त्याच्यानंतर तिलारीची नेमकी परिस्थिती काय होईल, तिलारीला पूर येणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे। मात्र नागरिकांनी सावधानता बाळगणं आवश्यक आहे। गेले 2-3 दिवस तिलारीत धुवाधार पाऊस होतोय आणि या पावसामुळे पाण्याचा जो प्रमाण आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं जातंय, कारण कालच्या 24 तासात जी आकडेवारी होती ती 250 मिलीमीटर इतका पाऊस होता आणि आज सकाळी जेव्हा 10 वाजता पावसाचा आपल्याला माहिती मिळालेली गेल्या 24 तासात तो सुद्धा जवळपास 150 मिलीमीटर इतका पाऊस तिलारी खोऱ्यात झालेला आहे। त्यामुळे झपाट्याने तिलारीच्या पाणी पातळीत वाढ होते। अवघ्या 2 तासात 1 मीटर इतकं पाण्याची पातळी वाढलेली होती। त्यामुळे आता जे पाणी वाढेल ते थेट तिलारी नदीत या ठिकाणी दाखल होणार आहे आणि त्यामुळे नागरिकांनी सावधानता बाळगणं आवश्यक आहे। तुर्तास आपण जी वस्तुस्थिती होती ती आमच्या संपूर्ण दर्शकांपर्यंत ही पोहोचवलेली आहे। आता जी आकडेवारी तिलारी प्रकल्पाने आपल्याकडे दिलेली आहे त्याच्यामध्ये थेट आपण संपूर्ण माहिती देतोय जी प्रशासनाने दिलेली आहे। सकाळी 10 वाजताची ही आकडेवारी तिलारी प्रकल्पाने आपल्याकडे दिली। त्याच्यामध्ये पाणी पातळी जी आहे धरणामध्ये जी ऍक्च्युअल पाणी पातळी आहे ती 106.90 मीटर एवढी पाणी पातळी 10 वाजता धरणाची प्रत्यक्षमध्ये होती। सांडवा पातळी 106.70 मीटर आहे, म्हणजे जवळपास 0.20 ने पाण्याची जी उंची आहे ती वाढलेली होती। पूर्ण जलसंचय पातळी जी आहे ती 113 मीटर एवढी आहे आणि आज घडीला या धरणामध्ये जवळपास 78.54% इतका पाणीसाठा झालेला आहे आणि त्यानुसार पाणी या ठिकाणी तिलारी नदी पात्रात सोडलं जाते। नदी पातळी जी होती ती 38.90 मीटर इतकी उंची आहे आणि इशारा पातळी 41.60 मीटर आहे आणि धोका पातळी जी सांगितली ज्यावेळी तिलारी नदी पात्रात 43.60 मीटर इतक्या उंचीने पाणी जो आहे ते प्रवाहित होईल, विसर्गित होईल, त्यावेळी मात्र तिलारीला खऱ्या अर्थाने धोका निर्माण होईल। मात्र सध्या परिस्थिती पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे। जवळपास 40 मीटर इतक्या उंचीने तिलारी नदी पात्रातून पाणी वाहत आहे। अजूनही 3.5 मीटर उंची आपल्याकडे धोका पातळीपर्यंत शिल्लक आहे। त्यामुळे तसं घाबरून जाण्याचं बिलकुल कारण नाही, फक्त सतर्कता बाळगावी, लोकांनी खबरदारी घ्यावी, नदीपात्रात उतरू नये। नदीपात्रातून धोकादायक परिस्थिती उद्भवू शकते कोणत्याही क्षणी, त्यामुळे लोकांनी नदी किनारी जाऊ नये अशा प्रकारच्या ज्या सूचना आहेत त्या तिलारी प्रशासनाकडून दिलेल्या आहेत। आज घडीला तिलारीमध्ये जवळपास 2000 मिलीमीटर या वर्षीचा पाऊस झालेला आहे, जो दरवर्षी 3500 मिलीमीटर पेक्षा जास्त होतो। अजूनही 1500 मिलीमीटर पाऊस होऊ शकतो। मात्र आज आणि उद्या पावसाचं प्रमाण कसं आहे यावर तिलारीत परिस्थिती निर्माण होते की नाही या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे। आजपासून तिलारीतून थेट पाणी तिलारी नदीमध्ये सोडलं गेल्याने आता मात्र नागरिकांनी खबरदारी बाळगणं, सतर्कता बाळगणं अत्यंत गरजेचं आहे। धन्यवाद।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार नितेश राणे यांनी पोलिसांना रेनकोट वाटप केलं. वाढदिवस सेवा सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. 20 जुलैला आमचे आदरणीय विनोद तावडेजी आणि 22 जुलैला आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी या दोन्ही आमच्या नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सगळेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, जसं आमचा काल प्रदेश अध्यक्षांनी उल्लेख केला की आम्ही सेवा दिन म्हणून आजचा दिवस साजरा करतोय. आणि त्या दिवसाच्या निमित्त साधून आमचे जे पोलीस बांधव आहेत, जे दिवस रात्र मेहनत करून आपल्या सगळ्यांची सेवा करतात, आपली ड्युटी कुठलाही स्वार्थ समोर न ठेवता बजावतात, त्या सगळ्यांना ह्या पावसाळ्यामध्ये उभं राहण्यासाठी आणि आपली चांगली अजून उत्तम सेवा देण्यासाठी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांना रेनकोट वितरण आम्ही वैभवडी तालुक्यामध्ये केलेलं आहे. तसंच वितरण हे कणकवली आणि देवगडमध्ये पण होणार आहे, जेणेकरून आमचे पोलीस बांधव आम्हाला सेवा देण्यासाठी अजून सक्षम होतील, अजून कार्यतत्पर होतील. ह्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही हे समाजकार्य केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशात आहे उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. तिलारी धरणातून आज सकाळपासून विसर्ग सुरू झाला असून याबाबत प्रशासनाकडूनही महत्त्वाचे अपडेट देण्यात आले आहेत. पाहूयात. नमस्कार, कोकण 7 लाईव्हमध्ये दर्शकांचं स्वागत आहे. आपण आहोत थेट तिलारी धरणावर. तिलारी धरणाचं जे दगडी धरण आहे, या दगडी धरणातून तिलारीचं अतिरिक्त पाणी तिलारी नदीत सोडलं जातं. आपण थेट तिथे आहोत आणि ज्या दिवसाची प्रतीक्षा सर्व लोकांना होती, नागरिकांना होती, अवघ्या तळ कोकणातील दोडामार्ग तालुका आणि गोवा राज्यातील त्यांच्या उरात जे घर होते ते तिलारीचं धरण आणि तिलारी नदीचा पूर आणि एक परिस्थिती उद्भवण्याची काय अशी परिस्थिती गेले 2 दिवस निर्माण झालेली होती. आणि तो दिवस उजाडलेला आहे. शनिवारी सकाळी 8:10 तिलारी धरणातून प्रत्यक्ष या ठिकाणी आपण पाहू शकतो. जो अतिरिक्त पाणीसाठा आहे, सांडवा पातळीपर्यंत पाणी पातळी भरल्यानंतर तिलारीतील अतिरिक्त पाणी थेट तिलारी नदीमध्ये या ठिकाणी विसर्ग होतोय. हा जो माझ्या मागे आपल्याला धरण दिसतोय, त्या सांडवा धरणातूनच पाणी तिलारी नदीपात्रात या ठिकाणी होतं. या पुढच्या भागात थेट जे पाणी आहे ते तिलारी नदीला जाऊन मिळणार आहे. आम्ही त्यामुळे विनंती करतो की जे पाणी या ठिकाणी वाहत आहे पुढच्या भागातून ते सुद्धा आमच्या दर्शकांना या ठिकाणी आवडून दाखवावं, जेणेकरून दर्शकांना जी आहे आमचा जो नियंत्रित पद्धतीने तिलारीचे जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी तिलारीचं पाणी सोडत आहे. आणि याच पासून आज ज्यावेळी तिलारीचा पाण्याचा विसर्ग सुरू झाला, या पासून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, SP सौरभकुमार अग्रवाल या प्रशासन प्रमुखांनी थेट या ठिकाणी तिलारीची प्रत्यक्ष पाहणी केली. जी परिस्थिती आहे ती पूर्णपणे त्याचा आढावा घेतला. तिलारीचे जे कार्यकारी अभियंता आहेत ते सुद्धा यावेळी
ठिकाणी धरणाबाबत, या धरणातील पाणी साठ्याबाबत आणि पाण्याचा विसर्ग या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला, जेणेकरून या ठिकाणी पूरस्थिती उद्भवणार नाही. या सगळ्या गोष्टींचा बराच वेळ आढावा घेतल्यानंतर या ठिकाणी ज्या आपल्या जिल्हाधिकारी आहेत, SP आहेत, ते सगळे पुन्हा एकदा वरकडे रवाना झाले. मग आपण थेट तिलारी धरणावर आहोत. दृश्य आहेत ते आपण दर्शकांना दाखवतोय. तिलारीचं जे हे माझ्या मागचं जे डॅम आहे, या धरणातील 4 दरवाज्यातून आजपासून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. 31 जुलैला या धरणाचे जे दरवाजे आहेत ते आता पूर्णपणे खुले आहेत, ते या ठिकाणी बंद होणार आहेत. मात्र 31 जुलैपर्यंत जर तसा पाण्याचा या धरणामध्ये साठा वाढेल तो थेट तिलारीला मिळणार आहे. जर पूरस्थिती निर्माण होते, अशा प्रकारची परिस्थिती जर निर्माण झाली तरच या ठिकाणी तिलारी अधिकारी या पाण्यावर नियंत्रण ठेवणार आहे. जो दरवाजे आहेत ते कशा पद्धतीने या ठिकाणी उघडले पाहिजे, बंद केले पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण धरणाच्या वरील ठिकाणी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि धरणांना कशा पद्धतीने पाणी सोडणे याची अपडेट सुद्धा जिल्हा प्रशासन, तालुका आपत्ती व्यवस्थापन हे तालुक्यातील सगळ्या नागरिकांना देत आहे. दोडामार्गमध्ये तालुका आपत्ती व्यवस्थापन जो करणारा ग्रुप आहे तो सुद्धा प्रशासनाने या ठिकाणी क्रिएट केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्या गावचे सरपंच, कार्यकर्ते या सगळ्यांना त्या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे. मीडियाला समाविष्ट केलं आहे, जेणेकरून परिस्थिती काय आहे, पाण्याची पातळी किती आहे, पाणी किती सोडतं, या सगळ्या अपडेट सगळं आपण त्यांना नागरिकांना दिल्या जाणार आहे. त्यामुळे तिलारीबाबत ज्या काही शंका होत्या त्या दूर झालेल्या आणि ज्याची प्रतीक्षा होती, ज्याची जो वाट पाहत होते, तो टप्पा आपल्या आज पूर्ण झालेला आहे. तिलारी धरण जवळपास 80% भरल्यानंतर या धरणातील अतिरिक्त पाणीसाठा यावर्षी 22 जुलैपासून तिलारीमध्ये पोहोचलेला आहे. तसं आपण इथेच थांबतो. ज्या अपडेट्स आहेत त्या आमच्या दर्शकांना देतच राहू आणि तिलारीच्या सगळ्या आढावायचा आपण थेट तिलारीचा आपल्या दर्शकांना. धन्यवाद. आज आपण आता तिलारी मुख्य धरणावर उभे आहोत. तिलारी मुख्य धरण हे एकूण त्याची 462 मिलियन क्युबिक मीटर कॅपॅसिटी आहे. आज हे धरण 80% भरलेलं आहे आणि सकाळी साधारण 8:15 वाजता स्पिलवेवरून याचा विसर्ग सुरू झाला. तर विसर्ग जो आहे तो आपला 4.5 क्युमेक्सचा विसर्ग आहे. आणखी तो जसजसं वेळ थोडा पास होईल तसतसं त्या विसर्गामध्ये वाढ होईल. तर जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाच्या संपर्कात राहून आम्ही तो वेळोवेळी विसर्ग सुद्धा संबंधित गावं असतील नंतर जिल्हा प्रशासन त्यांनाही आम्ही तो विसर्ग कळवू. सर्वांना वेळोवेळी त्या सूचना देण्यात येतील. तर कुणी फक्त माझं आव्हान असं राहील की अफवावर कुणी विश्वास ठेवू नका, कारण काल एक क्लिप थोडी व्हायरल झाली होती. तर त्या पद्धतीनं आमच्याकडून माहिती घ्या आणि योग्य ती माहिती आमच्याकडून तुम्हाला वेळोवेळी मिळेल. मी मंजू लक्ष्मी, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. तर मी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि तिलारी धरणाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आपल्या तहसीलदार सगळ्यांनी आज तिलारी धरणाचे आम्ही पाणी केले सकाळी. आजपासून धरणातून आपण विसर्ग सुरू करत आहे. सध्या फक्त 4.5 क्युमेक्स पाणी आपण सोडत आहे, पण हे थोडा वाढ होऊन 400 क्युमेक्स पर्यंत जाऊ शकते, त्याची शक्यता आहे. पण त्याच्या वेळोवेळी आपण लोकांना त्याच्या अलर्ट देऊन राहिलेले आहे. काल पण आपलं पूर्ण प्रशासन, तहसीलदार, BDO, पोलीस, बाकी सगळे डॅम इरिगेशन जो कर्मचारी आहे सगळ्यांनी कॅचमेंट एरियामध्ये असलेले सगळे गावांना जाऊन भेटून त्यांना सगळ्यांना इशारा दिलेली आहे. आणि एवढंच नागरिकांना विनंती आहे, हा जवळच्या ग्रामपंचायतच्या गावातल्या लोकांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहा आणि पाण्याच्या पातळी तुम्ही वाढलेले आहे पण दिसलेले आहे. तर कपडे धुवायला या काही सेल्फी काढायला वगैरे पण या पाण्याच्या जवळ जाऊ नये. अत्यावश्यक काही कारण असेल तरी तुम्ही सतर्क राहूनच बाहेर पडा. आणि त्याच्यासाठीच आपण मागचे 2 दिवस शाळांना सुट्टी पण दिलेली आहे. काल थोडासा न्यूज क्लिपिंग्समध्ये हे 100% भरलं असं दाखवत होते, पण ऍक्च्युली आज अखेर 80% धरण भरलेले आहे. टोटल कॅपॅसिटी हा धरणाच्या 16.32 आहे, त्याच्यामधलं 80% भरलेले आहे. आणि आजपासून एक 4.5 क्युमेक्स पासून आपण विसर्ग सुरू करतात. तर अजून प्रशासनाच्या मार्फत सगळे गाववासियांपर्यंत पोहोचून त्यांना अलर्ट राहणार आहे. परत एकदा सगळ्यांना सतर्क राहायची विनंती करते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सांगली मिशन सोसायटी संचलित जीवदान विशेष शाळेचा 23वा वर्धापन दिन 19 जुलै रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सावंतवाडी संस्थांच्या राणीसाहेब श्रीमंत शुभदादेवी सावंत भोसले या उपस्थित होत्या. दिव्यांग मुलांनी बँड वाजवून प्रमुख अतिथी यांचं स्वागत केलं. त्यानंतर दिव्यांग मुलांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच शाळेचा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून सौ शुभदादेवी सावंत भोसले यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शाळेचे संचालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, मुलांचे पालक उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. कालोडे पेडवेवाडीत स्विफ्ट गाडी स्लीप होऊन अपघात घडला. येथील रस्ता अतिशय खराब झाल्यानं रस्त्यावरती खडी आल्यानं गाडी स्लीप होऊन विद्युत खांबावरती आदळली. सुदैवाने यात कोणालाही मोठी दुखापत झाली नाही. प्रशासनाच्या गलतान कारभारामुळे हा अपघात घडल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. पाहूयात. हा वेंगुर्ला बेळगाव महामार्ग मे महिन्याच्या एंडला व जूनच्या सुरुवातीला केला होता, पण महिन्याभरातच हा रस्ता पावसाच्या पाण्यात वाहून गेला. यासाठी सरकारनं दिलेला निधी याच रस्त्याच्या खड्ड्यात गेला. ह्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून बाईक्सवार जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे व खडीचे साम्राज्य आल्यानं गाडी चालवणं अतिशय अवघड झालं आहे. सध्या पर्यटनाचा हंगाम असल्यानं आंबोलीत जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. गोवा राज्यातून बहुतांश पर्यटक या मार्गाने येतात. त्यामुळे रस्त्यांची झालेली अवस्था पाहता भविष्यात मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. हे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने करण्यात आल्यानं पहिल्याच पावसात रस्ता बऱ्याच ठिकाणी खचला असून वाहून गेला आहे. त्यामुळे शासनाचा निधी वाया गेला असून याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार आणि संबंधित खात्यातील अधिकारी असल्याचा आरोप भाजपा आंबोली मंडळ अध्यक्ष रवींद्र मडगावकर यांनी केला. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला भेट देऊन संबंधित ठेकेदारावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं होतं. दरम्यान सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानाकडे हा जाणारा मार्ग आहे. साधारणतः 40 ते 50 दिवसांआधी केलेला हा रस्ता आताच खड्डेमय बनल्यानं कामाच्या दर्जाबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून भरघोस निधी विकास कामांना रस्त्याच्या कामासाठी दिला जात आहे. जिल्ह्यातील रस्त्यांची कामही होत आहेत. काम न करणाऱ्यांना पालकमंत्री धारेवर धरत आहेत. मात्र असं असताना सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या निवासस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती ठेकेदारानं मर्यादा खाण्यासाठी केलेलं बोगस काम उघड झालं आहे. याचा फटका सर्वसामान्यांना बसत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी संबंधित ठेकेदारासह अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. करूळ घाटासह तळेरे वैभववाडी मार्ग येत्या काही दिवसात सुस्थितीत झालेला दिसेल. प्रवाशांची या मार्गावरून निर्दोष वाहतूक होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. यात कुठलाही अधिकारी टाळाटाळ करत असेल तर त्यांना बूस्टर डोस देण्याची व्यवस्था आम्ही करतो, असा इशारा आमदार नितेश राणे यांनी दिला आहे. त्यासाठी निधीची तरतूद झालेली आहे. फक्त जसं तुम्हाला मी सांगितलं की गव्हर्नमेंटचा प्रोसिजरचा भाग असतो, कारण की त्या प्रश्नाला उत्तर आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि PWD मिनिस्टर आमचे रवी चव्हाणजींनीच दिलेलं आणि त्यानुसार त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. मी तुम्हाला विश्वास देईन की आज कदाचित हा शेवटचा वर्ष असेल जिथे आपल्याला गगनबावडा घाटाला ही परिस्थिती आपल्याला दिसते. गेल्या वर्षी जसं आमच्या भुईवाडा घाट जो आता आपल्याला एकदम सुळसुळीत आहे आणि व्यवस्थित पद्धतीने सुरू आहे, तशीच परिस्थिती तुम्हाला इथेही दिसेल. फक्त आम्ही आज जे आलेलो आहे की गेल्या पुढच्या वर्षीची वाट पाहत असताना ह्या वर्षी काही दुर्घटना घडता कामा नये आणि जी इर्शाडवाडीला झालेली जी घटना आहे त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रिकॉशनरी म्हणून आम्ही ह्या वर्षी येऊन मुद्दामून इथे उभे आहोत. मला विश्वास आहे की आता सगळ्या अधिकाऱ्यांचा बोलल्यानंतर आमच्या सगळ्यांचं लक्ष आहे. त्याचबरोबर आमच्या पदाधिकाऱ्यांनी पण अशी भूमिका घेतली आहे की काय मदत हवी आहे तर आम्ही करायला तयार आहोत, पण काम व्यवस्थित करा. ही भूमिका आपल्या सगळ्यांची आमच्या सगळ्यांची असल्यामुळे आम्ही जनतेला विश्वास देऊ शकतो की आपल्याला कमीतला कमी त्रास होईल आणि आपला प्रवास सुकर होईल. साहेब, आता आपण ज्या मार्गाने आलात त्या मार्गावरती प्रचंड खड्डे आहेत, त्यासाठी आपण काय सूचना केल्या अधिकाऱ्यांना? मी सांगितलं आहे की पावसाळी डांबर जो असतो ज्याच्याने आपल्याला हा रस्ता म्हणजे खड्ड्यावरून जात असताना आपल्याला कमीतला कमी त्रास होईल, तो जे मटेरियल उपलब्ध करण्याची तयारी आमच्या काही सहकाऱ्यांनी दाखवून दिलेली आहे. कारण का सरकारकडे जाणार, ती मागणी करणार, तोपर्यंत जो काही प्रोसिजरचा भाग असले तोपर्यंत काय होता कामा नाही. यासाठी आम्ही काही लोकांनी निस्वार्थी पुढाकार घेऊन आम्ही मदत करायला तयार आहोत अशी भूमिका घेतलेली आहे. कॉन्ट्रॅक्टर आणि आमचे संबंधित अधिकारी बसून त्यावर तोडगा काढून हे खड्डे येणाऱ्या काही दिवसांनी तुम्हाला भरताना दिसतील आणि लोकांना कमी त्रास होईल. या संदर्भात काही अल्टिमेटम दिलाय का संबंधित विभागाला? अल्टिमेटम देण्याची परिस्थिती शेवटी जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. आम्ही सत्तेमध्ये लोक असलेले कार्यकर्ते असल्यामुळे आम्हाला काम करून घेणं आमचं काम आहे. शेवटी अधिकारी कोण कमी जास्त काय काम करत असतील तर त्याला काय कसं नीट करायचं हे तुम्हाला माहिती आहे. आमच्याकडे त्या पद्धतीचे बूस्टर डोस आम्ही खिशातच घेऊन फिरतो. पण मुद्दा आमचा एवढाच आहे की तो टप्पा गाठण्याची आम्हाला वेळ लागणार नाही. म्हणून ह्याच वर्षी जे काय करण्याची गरज आहे ती सगळ्या गोष्टी आम्ही करू आणि लोकांचा प्रवास सुरळीत करू. थँक्यू सर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. करूळ घाटाची पाहणी करण्यासाठी आमदार नितेश राणे घाटात गेले होते. यावेळी करूळ घाटासहित तळेरे वैभववाडी महामार्गाच्या दयनीय अवस्थेवरून भाजपा पदाधिकाऱ्यांनी आमदारांसमोरच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या तक्रारींचा पाढा वाचला. या मार्गाच्या दुरावस्थेवरून आमदार नितेश राणे यांनी या विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलं सुनावलंय. पाहूयात. दरवर्षी नियमित पद्धतीने हा दौरा आमचा होतो. दरवर्षी गेल्या वर्षी तर तुमच्या लोकांनी नंबर टाकलेला आहे. तुम्हाला वाटत नाही का ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे? तांत्रिक पद्धतीने तुम्हाला माहिती देतं तरी त्याच्यावर तुम्ही काम करायला बघत नाही. काय अडचण काय ते तरी सांगा ना. एक फुटाचे खड्डे 20 mm च्या खडीने भरला, कसे राहणार साहेब?
जे कार्पेटच्या मटेरियलने खड्डे भरायला लागला, राहणार कसे खड्डे? राहणार का कार्पेटच्या मध्ये तुम्ही खड्डे भरायला लागला तर राहणार आहे का? नाही, आता कसं झालं सगळी टेम्पररी अरेंजमेंट डिपार्टमेंट. तुम्ही प्रश्नाचं उत्तर देत नाही. जोखीम कालावधी असताना त्याच्याकडे काम करून घेत नाही का? नाही रिपेअरला का नाही? 3 महिने असतो, 3 महिन्याचा पिरियड काहीच नसतो साहेब. जिथे भरून गेला पाठून खड्डे पडत गेले. त्याचा काय? तिसऱ्या दिवशी खड्डे पडले. 15 दिवस दिवसातून पैसे मागतोय तसं तुम्ही बोलताय. जे काय सरकारी पैसा वापरा आणि लोकांची सुविधा करून द्या ना. तुम्हा लोकांना तरी अडतं. तुम्ही बसून 4 लोकांना फोन लावलात ते बाबा तुमच्याकडे आहे काय मदत, तुमचे ते लगेच सगळे एक पाऊल तयार. शेवटी आम्ही पण इकडूनच अपडाऊन करतो ना. झाला ना, आपण पुढचं पण आम्हीच मदत करायला तयार आहोत ना. पुढचं जेव्हा करायला गेलं ना साहेब, खरं सांगतो की त्यांना लोकांनी लोकांनी काय खड्डा आहे तो तलाव आहे ते एजन्सी चालली एवढ्या मोठ्या तलावात तुम्ही माती टाकताय. मागच्या याचं तुम्ही हे बोलू नका. काय काम चालू होतं ना ते प्रत्यक्ष आम्ही बघितलेलं. आम्ही बंद करायला लावलंय. बघा हे तरळ्या बिरळ्याच्या भागामध्ये जाऊ शकतात काय लोक तिकडे? वैभववाडी रेल्वे स्टेशन लोक शिवाय आम्हाला हलताय. तो एवढा मोठा आहे साहेब. यांना लागेल तेवढी जीएसबी द्यायला सांगा आणि जेसीबी द्यायला सांगा. आम्ही सगळेजण उभं राहून काम करून कधी आता येणार तू उन्हाळा होतं कुठे साहेब? आता आलं पावसात फक्त महिना आज झाला. आजच्या दिवसात हे मागचे हे 15 दिवस किंवा महिना 2 महिन्यापूर्वी हे खड्डे जेव्हा छोटे होते तेव्हा भरलेला हा प्रॉब्लेम झालाच नसता ना. खड्डे भरताना साहेब फक्त 1 इंच वरती फक्त माती काढून टाकली. खालची माती तशीच राहिल्यामुळे वर पाणी केल्यामुळे खालून सर्व निघून. काय तुम्ही नुकसान आमच्या लोकांचं करतो. कुठली मोठी दुर्घटना घडण्यासाठी आपण थांबलोय का? मग पळापळ होणार मॅडम. तुम्हाला माहित नाही. लोकांचे जीव गेल्यावर आपण जागायला लागलो ना, मग काय उपयोग नाही. मग असं पण उभं राहता कामा नाही. आता बघा त्या लोकांची काय अवस्था झाली आहे. किती ऑफिसर सस्पेंड होणार तिथे. मग आज जेव्हा तुमच्याकडे वेळ आहे तेव्हा काम करून घ्या ना. नंतर सस्पेन्शन झालं मग आमच्या मागे मागे फिरता तुम्ही. साहेब वाचवा वाचवा. आता जेव्हा वेळ आहे हे लोक सगळे एक पाऊल पुढे येऊन मदत करायला तयार आहेत. हे कुठल्या तालुक्यामध्ये कुठल्या भागामध्ये होतं सांगा ना मला. मग आता मी गेल्यावर बसा यांच्या बरोबर प्लॅनिंग करा. उद्यापासून काम सुरू करा ना. किती वेळ लागतोय? बसलेत त्याला जाधव गडकरी साहेबांकडे ते रिपोर्टिंग करतील काय करायचंय तिकडे. पण तुम्हाला स्थानिक पातळीवर जी मदत आम्ही बोलतोय की अंगावर सगळं एकटं घ्या, नाही. हे मदत करायला तयार आहेत ना आपल्याला. तुम्हाला नंतर जे काय त्यांचं भागवायचंय संपला विषय. तुम्ही येणारच नाही, बोलणारच नाही. मग काय उपयोग तुम्ही सांगा ना मला. जेएसबीचं कारण सांगताय बोलत नाही सर. रिपोर्टिंग मिलिंद वडिलांशी बोलत नाही सर. ती सुद्धा साहेब हा मुरुम असेल ना तर चालेल. निव्वळ तुम्ही तांबळ माती जर टाकला सगळे फोटो तांबळ माहिती ना फोटो जाधवने तुम्हाला जे जाधवनी दाखवलं त्या मातीने होणार आहे का? ह्यांच्याकडूनच माझ्याकडे आलंय तुमच्याकडे. त्याच्याने होणार होतं का काय? काय तुम्ही माझं म्हणणं की आपल्या खिशातलं काय जात नाही, आपल्या घरातलं काय जात नाही. मग करा. जनतेसाठी जाय. त्यांची सेवा करण्यासाठी आपण सगळेजण उभे आहोत. एवढी सरळ सोपं आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून तरळा रस्त्याचा वापरच नाही साहेब केलेला. कोणता रस्ता नाही. लोक घाबरून येत नाही तिथून. नवीन शिवाय घालतात. आणि सगळे टार्गेटवर आम्ही सगळेजण. तुम्हाला माहित नाही थोड्या घाणेरड्या भाषेत बोलतात. आता करणार आहे का तुम्ही? आता घरी जायचं नाही. यांच्याबरोबर मी गेल्यावर बसा. या लोक दोघं तिघांबरोबर या. उद्या परवापासून जेसीबी आणि काय तुझं चालू करा ना काम तुमचं. कायम पाऊस जाईपर्यंत जेसीबी द्यायला ते वैभववाडीत उभा करायला. तुम्हाला माहिती आहे का उभा आहे का? उभाच खोटारडेपणा नको. एक खालती तुमच्याकडे स्टँड बाय ठेवा ना. एवढा मोठा घाट जिल्ह्यामध्ये हा आणि आंबोली 2 मोठी घाट आहेत ना आपल्याकडे. उभा जो म्हणतात तो त्याचाच आहे. त्याला फक्त सांगायचं तिथं उभा ठेव. आम्हाला गरज लागली का आम्ही खाली बोलवतो. ही सगळी स्टाईल आहे यांची. खालती पण कंपल्सरी उभं ठेवायला लागतोय मॅडम. आणि आंबोली आणि इथे या 2च स्पॉटवर आपल्याला धोकादायक आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. वेंगुर्ले तालुक्यात 20 जुलैपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सुमारे या पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आकडा जो आहे तो 5 लाखांवर पोहोचलेला आहे. ठिकठिकाणी 20 जुलै रोजी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झालेला होता. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित वेंगुर्ले तालुक्यालाही पावसाने झोडपून काढलेले होते आणि यात बऱ्याच ग्रामस्थांचे घरावर झाड पडून असेल किंवा मांगर असतील किंवा इतर नुकसानी झालेली आहे. त्याचप्रमाणे शेतातही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाणीसाठा हा पाहायला मिळाला आणि हाच पाऊस गेले 2 दिवस सुद्धा असा संततधार सुरू आहे. काही प्रमाणात मुसळधार नसला तरी संततधार पाऊस सुरू आहे. मात्र ज्या नुकसानीच्या घटना आहेत या गेले 2 दिवस सातत्याने घडत आहेत आणि जरी पावसाने काही क्षण विश्रांती जरी घेतली असली तरी जो पाणीसाठा आहे संपूर्ण तालुक्यातला नदी असतील ओहोळ असतील यांच्या पाणीसाठ्यामध्ये सुद्धा कमालीची वाढ अजूनही पाहायला मिळत आहे. संपूर्ण नदी असेल ओहोळ असेल तुडुंब भरून वाहत आहेत आणि संपूर्ण नुकसानीचा जर तालुक्याचा विचार करता आसोली येथील शंकर नाईक यांच्या मांगरावर झाड पडून सुमारे 14,000चे नुकसान झालेले आहे. जोसोली येथील सद्गुरू श्रीधर गावडे यांच्या घरावर झाड पडून 19,000च्या नुकसानीची नोंद झालेली आहे. हे जे नुकसानीचे आकडे आहेत हे तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेले आहेत. तहसील कार्यालयात नोंद झाल्यानुसार हे जे आकडे आहेत. त्याचप्रमाणे तुळस येथील चंद्रकांत आत्माराम सावंत यांच्या घरावर झाड पडून 6,000चे नुकसान झालेले आहे. वजराड वरची आड येथे जे गणपत धोंडू सावंत आहेत यांच्या घरावर झाड पडून 8,500 रुपयांचं नुकसानीची नोंद झालेली आहे. त्याचप्रमाणे तुळस येथील अपूर्वा दामले यांच्या घराची भिंत व घराचे वासे जे आहेत ते पडून सुमारे 47,000चे नुकसान झालेले आहे. त्याचप्रमाणे वांगणी येथील बाळकृष्ण रेवणकर यांच्या घराचे छप्पर पडून सुमारे 52,000चे नुकसानाची नोंद जी आहे ती तहसील कार्यालयात झालेली आहे. त्याचप्रमाणे तुळस खटारवाडी येथील वसंत शांताराम घारे यांच्या मांगराची पडवी जी आहे ती पडून त्यातील वासे कौलांचे नुकसान झालेले आहे. असे एकूण 29,000चे नुकसानाची नोंद तहसील कार्यालयात झालेली आहे. त्याचप्रमाणे मठ येथील संतोष साबाजी धुरी यांचा शेत मांगर पडून सुमारे 36,000चे नुकसान झालेले आहे. मठ येथील संतोष विश्वंभर जे आहेत त्यांचं नुकसान झालेले आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला येथील चंद्रकांत भिकाजी रायकर यांचे मातीचे घर जे आहे ते पडून सुमारे 1 लाखांचे नुकसान झालेले आहे. त्याचप्रमाणे मठ येथील संतोष विश्वंभर मटकर यांच्या घराची मातीची भिंत कोसळून 29,000चे नुकसानाची नोंद झालेली आहे. तसेच या ठिकाणी पालकरवाडी या ठिकाणी विजय बाबाजी पालकर यांच्या घराचे नुकसान झालेले आहे. सुमारे 15,000चे नुकसान झालेले आहे. त्याचप्रमाणे घरावर झाड पडल्याने परबवाडा येथील संदीप मोहन परब यांच्या घरावर झाड पडल्याने 38,000चे नुकसानीची नोंद झालेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वेतोरे येथील मंगला बाळा तळकर यांच्या घरावर झाड पडून 19,000च्या नुकसानीची नोंद झालेली आहे. वेंगुर्ला येथील महादेव भिवा सळमळकर यांचा मातीचा जो मांगर आहे ते पडून 56,000चे नुकसान झालेले आहे. अशा प्रकारे नुकसानीचे आकडे हे 20 तारीखपासून आज 22 तारीखपर्यंत तहसील कार्यालयात नोंद झालेले आहेत. असे एकूण मिळून सुमारे हे नुकसानीचे आकडे जे आहेत ते 5 लाखांवरती पोहोचलेले आहेत. अजूनही काही ठिकाणी झाडांची पडझड होऊन सुद्धा नुकसान झालेले आहे. मात्र अद्यापपर्यंत त्याची नोंद झालेली नाही आणि हे आकडे अजूनही वाढण्याची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहू शकतात मी आता आहे तुळस येथील पलतड या ठिकाणी जी मुख्य नदी आहे या नदीवर आहे. गेले 3 दिवस पडणाऱ्या या पावसामुळे संपूर्णपणे पाणीसाठा जो आहे ती नदी पूर्ण तुडुंब भरून वाहत आहे आणि अजूनही पाणीसाठा आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाची जी रिपरिप आहे किंवा पावसाची संततधार आहे ती आता सुद्धा सुरू आहे आणि अजूनही मुसळधार पावसाचा इशारा जो देण्यात आलेला आहे 24 तारीखपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जो रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे तो अजूनही कायम आहे. जिल्हाधिकारी यांनी याबाबत माहिती दिली होती. त्याचप्रमाणे तालुक्यात तहसीलदार ओमकार ओतारी जे आहेत त्यांनी ही पडझड झालेल्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. मापणी येथे काही घरांची त्यांनी पाहणी केलेली आहे. त्याचप्रमाणे काही डोंगराळ भागाच्या
पलीकडे जी घरं आहेत त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे। ज्या ठिकाणी डोंगराचा काही मातीचा भाग घरावर पडण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी सुद्धा तहसीलदारांनी पाहणी केलेली आहे। अप्पर जिल्हा अधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित होते। अशा प्रकारे प्रशासन संपूर्णपणे सतर्क आहे आणि अजूनही पाऊस सुरू आहे। मात्र या ठिकाणी जो नुकसानीचा आकडा आहे तो आता तहसील कार्यालयात नोंद झाल्याप्रमाणे 5 लाखांवर पोहोचलेला आहे। अजूनही काही ठिकाणी नुकसानीची जी नोंद आहे ती तहसील कार्यालयात होणार आहे। कोकण 7 लाईव्ह साठी दीपेश परब, वेंगुर्ला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। तिलारी धरणातून अखेर पाण्याचा विसर्ग सुरू। आंबोली घाटात कोसळली दरड, वाहतूक पूर्वपदावर। आणि आमदार नितेश राणे यांच्या अधिकाऱ्यांना कानपिचक्या। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची। पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।